गुड मॉर्निंग मुलांनो, काल आपण मराठी मध्ये कोणते अक्षर शिकलो सांगा बघू, सांगता येईल का तुम्हाला? काल आपण शिकलो औ, औ औषध। म्हणा मुलांनो, औ औषध। आज आपण शिकणार आहोत नवीन अक्षर, तर चला आता आपण बघूया ते अक्षर कोणते आहे। मुलांनो हे आहे ते अक्षर, कसे वाचायचे आता आपण बघूया। मुलांनो या अक्षरामध्ये म आणि न उच्चार सुद्धा आहे। तर पहिला आपण बघूया म, अम अम। म्हणा बघू, अम। दुसरा उच्चार आहे न, अन अंग अंग। तर मुलांनो बघा, अम पासून कोणते चित्र आहे तुम्हाला माझ्या मागे म्हणायचे आहे। अम अंबारी। म्हणा बघू, अम अंबारी। दुसरा उच्चार आहे अंग अंग न। तर आता बघूया आपण हे चित्र कसे वाचायचे आहे तुम्हाला माझ्या मागे म्हणायचे आहे। अंगठी। म्हणा बघू, अंगठी अंगठी। तर मुलांनो अम आणि अन या अक्षरापासून अंगठा हे सुद्धा चित्र आहे। अंगठा, तुमच्या हाताला पाच बोटे आहे ना, त्यामध्ये पहिले बोट जे आहे त्याला आपण म्हणतो अंगठा अंगठा। तर आता आपण हे चित्र वाचूया, तुम्हाला माझ्या मागे म्हणायचे आहे। अम अंबारी, अम अंबारी, अम अंबारी। अंग अंगठी, अंग अंगठी। म्हणा बघू, अंग अंगठी अंग अंगठी अंग अंगठी अंग अंगठी। तर आता मुलांनो हे दोन्ही चित्र आपण सोबत वाचूया। तुम्हाला काय करायचे आहे माझ्या मागे म्हणायचे आहे। अंग अंगठी अंग अंगठी। आता दुसरे चित्र, अम अंबारी, अम अंबारी, अम अंबारी। तर मुलांनो आज आपण अम अन दोन उच्चार असलेले अक्षर शिकलो, त्यामध्ये आपण दोन चित्र शिकलो। तर आता आपण हे अक्षर आपल्या नोटबुक मध्ये लिहूया। तर चला आता आपण लिहिण्यास सुरुवात करूया।
मुलांनो, याप्रमाणे तुम्हाला लिहायचे आहे. आता आपण वाचूया. तुम्हाला माझ्या मागे म्हणायचे आहे. अंग अंगठी, अंग अंगठी, अंग अंगठी, अंग अंगठी, अम अंबारी, अम अंबारी, अम अंबारी, अम अंबारी. तर मुलांनो, याप्रमाणे तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहे. होमवर्क वन टाइम, होमवर्क वन टाइम. थँक्यू.